तुझं शाळेत फळ्यावर किती वेळा नाव आलेलं आहे? नंबर वन आली, नंबर टू आली म्हणून की कंप्लेन म्हणून आलेलं आहे? कंप्लेन म्हणून, कंप्लेन म्हणून. बस म्हणून सायन्स कोण घेतं? सायन्स टाइम पास इथे सीट्स मिळायला मारामार होते का? ऐकायचं त्यामुळे असं झालं. वाटतं तू ऐकायची? अजिबात वाटत नाही कोणाचं ऐकायची. शेवटी करायचं सदाच्या मनाची. मग केलं मी कमर्शियल आर्टचंच, पण सायन्सला ॲडमिशन घेतली. आज छोट्या पडद्यावरच्या सगळ्या अभिनेत्री ज्या सुना सोजवळ असतात त्यांनी आज खूप छान छान गेटअप घेतलेत आणि आज खूप गोड दिसत आहेत सगळ्याच जणी. तुझा स्पेशल काय लुक आहे? हा बघताय तुम्ही मस्त माझं गाणं जसं आहे त्याला साजेसं असा हा एक छान सुंदर लुक दिला आहे. आणि हीच मजा असते, सिरियलपेक्षा वेगळं काहीतरी आपल्याला एक लुक करता येतो, मेकअप वेगळा करता येतो, त्यामुळे आम्ही वेगळ्यात दिसतो. आणि त्यात डान्स परफॉर्मन्स आहे म्हटल्यावर अजून काय हवं आहे? अरे मला सांग, परफॉर्मन्स आणि तुझं डान्स आणि तुझं कनेक्शन किती आहे? आहे आहे, लहानपणापासून आहे. मी डान्स शिकले नाही आहे पण मला डान्स करायला खूप आवडतं आणि मी प्रत्येक गॅदरिंगमध्ये शाळा कॉलेज सगळीकडे मी परफॉर्म केलेलं आहे. पण डान्स रियालिटी शोमध्ये परफॉर्म करणं आणि शाळा कॉलेजमध्ये गॅदरिंगमध्ये परफॉर्म करणं ह्यात जमीन आसमानाचा फरक आहे. ती एनर्जी आणि तितकं तुम्ही प्रॉम्प्ट असलं पाहिजे सगळ्या गोष्टींमध्ये. हळूहळू शिकते बघू. बरं, इथे कुठेतरी फळं आहे सेटवर, राईट, बोर्ड आहे, तर मला सांग तुझं शाळेत फळ्यावर किती वेळा नाव आलेलं आहे? असायचं गं, बऱ्यापैकी असायचं. नंबर वन आली, नंबर टू आली म्हणून की कंप्लेन म्हणून आलेलं आहे? कंप्लेन म्हणून, कंप्लेन म्हणून. अर्थात माझा पहिला दुसरा नंबर असायचा, पण कंप्लेंट म्हणजे पहिला दुसरा नंबर आल्यावर फळ्यावर लिहिलेलं मला आठवत नाही, पण कंप्लेंट नेहमी लिहायचे फळ्यावर हे मला आत्ता सुचतं आहे. का नाही असं, म्हणजे पहिला दुसरा नंबर आल्यावर पण लिहायला हवं होतं, पण तेव्हा मला वाटतं सगळे येतात आपापलं प्रगतीपुस्तक घेतात आणि खुश होऊन घरी जातात, पण कंप्लेंट्स असायच्या असायच्या. काय खोड्या काढायचे तेव्हा? मी खूप धिंगाणा करायचं गं, म्हणजे मी कॉलेजमध्ये सुद्धा एक तर मुळात मला सायन्स साईडमध्ये काही इंटरेस्ट नव्हता. मी 11वी 12वी सायन्स करत होते, पण मला करायचं होतं कमर्शियल आर्ट्स. सो मला इंटरमिजिएटची परीक्षा द्यायची होती आणि त्यासाठी मला 2 वर्ष आता काय करायचं म्हणून मी टाइमपास म्हणून 11वी 12वी सायन्स सिलेक्ट केलं होतं. सो मला असं व्हायचं की यार मला इंटरेस्ट आहे ड्रॉइंगमध्ये आणि आता मी ड्रॉइंग सोडून हे काय म्हणजे कुठले फॉर्म्युले कसलं काय कॉस हे ते मला काहीही कळायचं नाही आणि मी लक्षच द्यायचं नाही मुळात. त्यामुळे खूप टाइमपास म्हणून सायन्स कोण घेतं? सायन्स टाइमपास इथे सीट्स मिळायला मारामार होते का? बरं, मला असं सांगितलं की नाही नाही तू सायन्सच घे, कारण कसं तुझा पुढे जाऊन विचार बदलला की बाबा हे नाही करायचं आहे असं काहीतरी आपण वेगळं करू तर तुला ते उपयोगी होईल. पण माझं ठरलं होतं, पण आपल्याला सल्ले देणारे किती लोक असतात तेव्हा. आता मी कोणाचं ऐकत नाही, पण तेव्हा मी ऐकायचं त्यामुळे असं झालं. वाटतं तू ऐकायची? अजिबात वाटत नाही कोणाचं ऐकायची. शेवटी करायचं सदाच्या मनाची. मग केलं मी कमर्शियल आर्टचंच, पण सायन्सला ॲडमिशन घेतली होती. पण मी भूक लागली की लेक्चर चालू असलं तरी मागे बसून डबा खाणे वगैरे हे केलेलं आहे. बरं, आता परफॉर्मन्स करायचा असेल कुठला तर कोणता करशील? कशाच्या कुठलंही मी गाणं प्ले केल्यावर तुला परफॉर्म करायचा नाही. आत्ता मला फक्त जाऊन माझा परफॉर्मन्स करायचा आहे, त्यासाठीच मी खूप ऑलरेडी टेन्शनमध्ये. प्लीज मला आत्ता काही नाही. आम्हाला एक छोटीशी परीक्षा आहे तुझी, सो तुला एक छानसा परफॉर्मन्स करायचा. नाही नाही नाही, खरंच नको. मी एक छोटंसं गाणं लावणार आहे. खूप धमाल करायची आहे, खूप मजा येणार आहे आणि खूप एनर्जेटिक फील आहे, त्यामुळे मी फुल माझी 100% एनर्जी वापरण्याचा प्रयत्न करणार आहे. मी तुझी एनर्जी जास्त घालवत नाही आहे. थँक्यू सो मच अँड ऑल द बेस्ट. थँक्यू थँक्यू.